Welcome students, myself Professor Vikrant Palatsha. I welcome you in my YouTube channel Professor Vikrant Palatsha's Education Hub. Now the exam days are going to start. Therefore, all of you engage in the revision of your subjects that you have learned during the regular classes. So, dear students, in this video, we are going to discuss the important questions regarding the exam point of view for the TYBCOM semester 5th subject, that is auditing. And in this video we are going to discuss the important question for the unit number 1 of the auditing, that is introduction to principles of auditing and audit process. लवकरच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा या सुरू होणार आहेत. त्यामुळे तुम्ही सर्व विद्यार्थी नक्कीच जे तुम्ही सब्जेक्ट या सेमिस्टरमध्ये शिकत आहात त्या सेमिस्टरचा रिव्हिजन तुम्ही नक्कीच या ठिकाणी करत असणार आहात. त्यामुळे आजच्या व्हिडिओत आपण TYBCOM सेमिस्टर 5 ऑडिटिंग या विषयाच्या युनिट क्रमांक 1 इंट्रोडक्शन टू प्रिन्सिपल्स ऑफ ऑडिटिंग अँड ऑडिट प्रोसेस यामधील काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा या ठिकाणी थोडक्यात आढावा घेणार आहोत, म्हणजे रिव्हिजन करणार आहोत की जे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. सो लेट्स बिगिन. तर चला सुरुवात करूया. सो इन दिस युनिट द फर्स्ट पॉइंट दॅट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट इज दॅट introduction and definition of the audit. So auditing is the process that begins where the accounting ends. म्हणजे ऑडिटिंग ही अशी संकल्पना आहे, प्रक्रिया आहे की ज्या ठिकाणी अकाउंटिंगचं काम संपतं त्या ठिकाणी ऑडिटिंगचं काम हे चालू होणार आहे. सो इन शॉर्ट ऑडिटिंग इज व्हॉट? ऑडिटिंग इज द व्हेरिफिकेशन ऑफ द अकाउंटिंग रेकॉर्ड्स. म्हणजे जे काही अकाउंटिंग रेकॉर्ड्स असतील त्याचं जे परीक्षण, त्याचं जे व्हेरिफिकेशन केलं जात असतं त्यालाच आपण थोडक्यात ऑडिटिंग असं म्हणत असतो. वाय ऑडिटिंग इज डन? बिकॉज विथ द हेल्प ऑफ द ऑडिटिंग व्हॉट एव्हर एरर्स आर देअर, व्हॉट एव्हर फ्रॉड्स आर देअर, दोज आर देअर in the financial records or accounting records, those are deducted, those are find out, and then all those errors and frauds recovered from the accounting records, and for that the verification is done, is called as the ऑडिटिंग. म्हणजे अकाउंटिंग रेकॉर्ड्समध्ये ज्या चुका म्हणजे एरर्स असतील किंवा फ्रॉड्स असतील ते फ्रॉड शोधून, त्या चुका शोधून त्या अकाउंटिंग रेकॉर्ड्समधून काढून टाकून ते रेकॉर्ड क्लिअर करणं, याच्यासाठी जे व्हेरिफिकेशनची प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जात असेल त्याला आपण काय म्हणणार आहोत त्या ठिकाणी ऑडिटिंग. सो द डेफिनेशन ऑफ द ऑडिटिंग दॅट इज मेन्शन बाय द सेव्हरल अकाउंटिंग थिंकर्स, Spicer, Pegler, Montgomery. In this their definition they have what they have also mentioned, they have mentioned that auditing is a systematic examination, verification of the books, records, financial statements of the business organization to verify that such records are clearly prepared and there is no error, there is no fraud in those records. तर काही अकाउंटिंग थिंकर्स त्या ठिकाणी आहेत जसं स्पायसर, पेगलर, मॉन्टेगोमेरी यांनी सुद्धा या ठिकाणी अकाउंटिंगची डेफिनेशन देताना काय म्हटलेलं आहे की ऑडिटिंगची डेफिनेशन देताना काय म्हटलेलं आहे की ऑडिटिंग ही अशा प्रकारचे सिस्टमॅटिक एक्झामिनेशन आहे की ज्यामध्ये व्यवसायाचे अकाउंटिंग रेकॉर्ड्स, व्यवसायाचे फायनल रेकॉर्ड्स सर्व व्हेरीफाय केले जातात. या रेकॉर्ड्समध्ये जर काही एरर, फ्रॉड असेल तर ते डिटेक्ट करून ते रेकॉर्डमधनं दूर केले जातात आणि संबंधित रेकॉर्ड हे क्लिअर प्रिपेअर केलेले आहेत किंवा नाहीत याबद्दलची मत त्या ठिकाणी व्यक्त केलं जात असतं. याच प्रोसेसला या ठिकाणी ऑडिटिंग असं म्हणतात. सो दॅट इज द डेफिनेशन ॲज वेल ॲज द इंट्रोडक्शन. नाउ द नेक्स्ट पॉइंट अँड द इम्पॉर्टंट पॉइंट दॅट will be also asked in the examination, that is what? Objectives of the auditing. So generally there are the two types of objectives of the auditing. One is the primary objective and another one is the secondary objective. दोन ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी आहेत. पहिला आहे प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह, दुसरा आहे सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह. प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह, द प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ द ऑडिटिंग इज टू गिव्ह an opinion about the financial statement, that these statement shows true and fair view of the financial position of the business entity. यामधला जो प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहे की जे काही फायनान्शियल स्टेटमेंट्स असतील त्या फायनान्शियल स्टेटमेंट्सद्वारे
बिझनेसची ट्रू अँड फेअर म्हणजे बिझनेसची सत्य परिस्थिती दाखवली जात आहे. हा ऑब्जेक्टिव्ह परिपूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी ऑडिटिंग हे केलं जातं. दॅट इज द फर्स्ट वन. अँड द सेकंडरी ऑब्जेक्टिव्ह ऑफ द ऑडिटिंग इज डिटेक्शन अँड प्रिव्हेन्शन ऑफ द एरर्स अँड फ्रॉड्स फ्रॉम द बुक्स ऑफ. आणि दुसरा ऑब्जेक्टिव्ह या ठिकाणी आहे की जे काही एरर्स असतील किंवा जे काही फ्रॉड असतील त्या बुक्स ऑफ अकाउंट्स मधनं डिटेक्ट केल्या जातील आणि भविष्यात त्या एरर्स प्रिव्हेंट केल्या जातील. तर यासाठी ऑडिट हे केलं जात असतं. सो दीज आर द टू इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह ऑफ द ऑडिटिंग. अशा प्रकारे ऑडिटिंगचे हे दोन महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव्ह. देन द नेक्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट रिगार्डिंग दिस युनिट दॅट विल बी most probably asked in the examination, that is types of audit or classes of audit. म्हणजे बहुतेक वेळे परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे आणि विचारल्या जाण्याची सुद्धा शक्यता आहे. तो आहे ऑडिटचे विविध प्रकार. ओके, सो देर आर द सेव्हरल टाइप्स ऑफ द ऑडिट. सो फर्स्ट ऑफ ऑल द ऑडिट अकॉर्डिंग टू द ओनरशिप. त्यामध्ये पहिल्यांदा आहे ऑडिट अकॉर्डिंग टू द ओनरशिप. देर आर 3 टाइप्स ऑफ द ऑडिट: प्रायव्हेट ऑडिट, गव्हर्नमेंट ऑडिट, स्टॅच्युटरी ऑडिट. The audit of the private organization, that is called as a private audit. Government, the audit of the public companies, the audit of the government sector departments is called as the government audit. Statutory audit, the audit which is statutory, which is mandatory according to the law, that audit is called as the statutory audit. म्हणजे जे ऑडिट कायदेशीररित्या बंधनकारक असेल त्या ऑडिटला या ठिकाणी काय म्हटलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द स्टॅच्युटरी ऑडिट. सो इट इज द फर्स्ट. Then next one, audit according to the periodicity. Under the audit according to the periodicity, there are 5 types of audit. First of all, continuous audit. Continuously throughout the year, the audit is performed. That audit is called as the continuous audit. Then next one is the annual audit. At the end of the financial year, the audit is performed. That is called as the annual audit. The next one is the interim audit. In between the financial year, the audit is performed. That audit is called as the interim audit. The next one is the occasional audit. To get the benefits of the audit occasionally when it is necessary, at that time the audit is performed. That is called as the occasional audit. म्हणजे ऑडिटचे फायदे घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण घटनांनुसार जे काही ऑडिट केलं जाणार आहे त्याला आपण त्या ठिकाणी काय म्हणणार आहोत, ओकेजनल ऑडिट. अँड लास्ट वन इज द कॉन्करंट ऑडिट. सो द कॉन्करंट ऑडिट इज द ऑडिट. It is a system of audit prevalent in large banks and large branches of banks. Particularly this kind of audit is conducted where? In the banks. कुठं केलं जातं हे ऑडिट? बँकमध्ये. It is an examination which takes place on the occurrence of transaction or an examination which is carried out at the earliest. There are number of transactions happen in the bank daily. So whenever the transaction happens, after that transaction, when it is checked immediately, such kind of audit is called as a concurrent audit. म्हणजे बँकेमध्ये असंख्य ट्रान्झॅक्शन होतात. ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर लगेच त्या ट्रान्झॅक्शनचं जे व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे त्याच ऑडिटला आपण या ठिकाणी काय म्हणणार आहोत, दॅट इज कॉल्ड एज अ कॉन्करंट. ओके, सो इट इज द सेकंड टाइप, दॅट इज ऑडिट अकॉर्डिंग टू द पिरियॉडिसिटी. द नेक्स्ट टाइप, दॅट इज द ऑडिट अकॉर्डिंग टू द ऑब्जेक्टिव्ह. So under the audit according to the objective, there are total 10 types of the auditing. How many types are there? 10 types of the auditing. In that, first of all, financial audit. The verification of the financial records of the business organization is called as the financial audit. The next one, operational audit. The review of the operations of the business organization is called as the operational audit. म्हणजे बिझनेस ऑर्गनायझेशनचे जे काही विविध ऑपरेशन्स, विविध फंक्शन्स त्या ठिकाणी केले जात असतील त्याचा जो रिव्ह्यू असतो त्यालाच या ठिकाणी काय म्हटलं जाणार आहे, ऑपरेशनल ऑडिट. देन नेक्स्ट वन इज द कॉस्ट ऑडिट. द ऑडिट ऑफ द कॉस्ट रेकॉर्ड्स ऑफ द बिझनेस, इट इज कॉल्ड एज द कॉस्ट ऑडिट. म्हणजे बिझनेसचे जे कॉस्टिंग डिपार्टमेंटच्या संदर्भातले जे काही रेकॉर्ड असतील त्याचं जे ऑडिट केलं जाणार आहे त्या ऑडिटला या ठिकाणी काय म्हटलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द कॉस्ट ऑडिट. देन नेक्स्ट वन इज द मॅनेजमेंट ऑडिट. सो द रिव्ह्यू, examination of the various policies and practices followed by the management of the business organization, that is called as the management audit. म्हणजे बिझनेस ऑर्गनायझेशनचे जे मॅनेजमेंट आहेत, त्याच्या ज्या पॉलिसीज आहेत, त्याच्या ज्या प्रॅक्टिसेस आहेत, बिझनेस ऑर्गनायझेशन कडनं ज्या फॉलो केल्या जातात त्या संदर्भातल्या ऑडिटला आपण या ठिकाणी काय म्हणणार आहोत, मॅनेजमेंट ऑडिट.
Tax audit. It is the examination of the financial records to assess the correctness of calculation of taxable profit. That kind of audit is called as the tax audit. म्हणजे बिझनेस ऑर्गनायझेशनचा टॅक्सेबल प्रॉफिट कॅल्क्युलेट करण्यासाठी जे काही परीक्षण केलं जाणार आहे त्याच ऑडिटला या ठिकाणी काय म्हटलं जाणार आहे, टॅक्स ऑडिट. देन सोशल ऑडिट. It is an audit to review the non-financial impact of the organization on the society. म्हणजे ज्या काही बिझनेसच्या नॉन फायनान्शियल ऍक्टिव्हिटीज असतील त्या ऍक्टिव्हिटीजचा इम्पॅक्ट समाजावर, सोसायटीवर काय होतं त्याचं जे रिव्ह्यू, त्याचे जे एक्झामिनेशन केली जात असते त्या ऑडिटला या ठिकाणी काय म्हटलं जाणार आहे, सोशल ऑडिट. एन्व्हायरमेंट ऑडिट. एन्व्हायरमेंट ऑडिट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ ग्रीन ऑडिट. एन्व्हायरमेंट ऑडिटलाच आपण काय म्हणतो असतो, ग्रीन ऑडिट. It is the audit that assesses the impact of the activities of the organization on the environment. Therefore, it is called as the environment audit or green audit. म्हणजे ज्या काही ऍक्टिव्हिटी बिझनेस ऑर्गनायझेशन कडनं परफॉर्म केलेल्या आहेत त्याचा इम्पॅक्ट एन्व्हायरमेंटवर काय होतो आहे याचं जे परीक्षण केलं जाणार आहे त्यालाच काय म्हटलं जाणार आहे, दॅट इज कॉल्ड एज द environment audit. Then next one is the propriety audit. Propriety audit goes beyond the financial impact and it will assess the decisions of the management to verify its impact on the society as well as on its employee. Propriety audit म्हणजे अशा प्रकारचं ऑडिट की जे बिझनेसचे डिसिजन्स आहेत त्याचा परिणाम समाजावर आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर काय झालेला आहे याचं जे असेसमेंट केलं जात असतं त्या ऑडिटला आपण या ठिकाणी काय म्हणणार आहोत, प्रोप्रायटी ऑडिट. द नेक्स्ट वन इज द परफॉर्मन्स ऑडिट. टू चेक द परफॉर्मन्सेस ऑफ द व्हेरियस डिपार्टमेंट ऑपरेटेड इन द बिझनेस ऑर्गनायझेशन द ऑडिट इज डन. दॅट काइंड ऑफ ऑडिट इज कॉल्ड एज द परफॉर्मन्स ऑडिट. म्हणजे ज्या विविध प्रकारच्या डिपार्टमेंट त्या ठिकाणी बिझनेस ऑर्गनायझेशन मध्ये कार्यरत आहेत त्यांचा परफॉर्मन्स व्हेरिफिकेशनसाठी जे ऑडिट त्या ठिकाणी केलं जाणार आहे त्या ऑडिटला आपण काय म्हणणार आहोत, दॅट इज कॉल्ड एज अ परफॉर्मन्स. अँड लास्ट वन इज द सेक्रेटरियल ऑडिट. द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द एव्हरी बिझनेस ऑर्गनायझेशन कंपनी is what? Company secretary. So how the company secretary is performing the duty, all the legal duties, has the secretary performed the review of that is called as the secretarial audit. सर्वात महत्त्वाचा मुद्दा प्रत्येक कंपनी, प्रत्येक ऑर्गनायझेशन मध्ये कोण आहे तर कंपनी सेक्रेटरी. त्यामुळे कंपनी सेक्रेटरी त्याचा रोल, जबाबदाऱ्या कशा प्रकारे पार पाडत आहे याचं जे एक्झामिनेशन रिव्ह्यू असेल त्याला आपण त्या ठिकाणी काय म्हणणार आहोत, सेक्रेटरी. सो देअरफॉर दीज आर द व्हेरियस टाइप्स ऑफ ऑडिट अकॉर्डिंग टू व्हॉट, ऑब्जेक्टिव्स. द नेक्स्ट major type, it is what, scope of audit. So under the scope of audit only two types are there, that is the complete audit and partial audit. When each and every record of the business organization is verified, that kind of audit is called as a complete audit. Vice versa, partially means very few transactions, representative transactions are verified, that kind of audit is called as the partial audit. So therefore it is the two types according to the scope of audit. The next one, that is the employer of auditor. The next major type is what, employer of auditor. Again there are two types, internal audit and external audit. So internal audit is conducted by an auditor who is appointed by the business organization to check the performance of the entity. जे business organization चा परफॉर्मन्स चेक करण्यासाठी मॅनेजमेंट किंवा व्यवसायाने इंटरनली ज्या व्यक्तीची नियुक्ती केलेली आहे त्या व्यक्तीच्या मार्फत जे ऑडिट परफॉर्म केलं जात असेल त्या ऑडिटला आपण काय म्हणणार आहोत, दॅट इज कॉल्ड एज द इंटरनल ऑडिट. अँड एक्सटर्नल ऑडिट. सो एक्सटर्नल ऑडिट इज डन बाय द ऑडिटर हु इज अपॉइंटेड बाय द शेअर होल्डर्स. शेअर होल्डर्सने ज्या व्यक्तीची नेमणूक केलेली आहे, ज्या ऑडिटरची नेमणूक केलेली आहे त्या ऑडिटरकडनं हे ऑडिट त्या ठिकाणी केलं जात असतं. देअरफॉर इट इज कॉल्ड एज द एक्सटर्नल. And now the last one, that is the manner of checking. आणि शेवटचा जो मेजर प्रकार आहे manner of checking, according to that there are the three types of audit: standard audit, balance sheet audit and post and vouch audit. Standard audit means according to the certain standards, those are the predetermined, according to that the audit is performed, that is called as the standard audit. म्हणजे विशिष्ट नियमांनुसार की जे अगोदरच डिसाईड केलेले असतात, मानकांनुसार जे अगोदरच डिसाईड केलेले आहेत
त्यानुसार जे ऑडिट केलं जाईल त्याला स्टँडर्ड ऑडिट असं म्हटलं जाईल. बॅलन्स शीट ऑडिट, द असेट्स, द लायबिलिटीज, दोज आर रेकॉर्डेड अंडर द बॅलन्स शीट. द ऑडिट इज डन रिगार्डिंग दॅट इज कॉल्ड एज द balance sheet audit. Post and vouch audit means the transaction are recorded as per the basis of the voucher and posted to the various ledger accounts. The verification of such is called as the post and vouch audit. म्हणजे ज्या काही ट्रान्झॅक्शन आहे त्या कशाच्या आधारे नोंदवले जातात, तर वाउचरच्या आधारे, आणि त्याची पोस्टिंग विविध लेजर अकाउंटला केली जाते. याचं जे व्हेरिफिकेशन असेल त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, पोस्ट अँड व्हाउचर. सो इन डिटेल दीज आर द व्हेरियस टाइप्स ऑर क्लासेस ऑफ द ऑडिट. अशा प्रकारे हे ऑडिटिंगचे विविध प्रकार आहे, आणि दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट इन द युनिट नंबर 1. ओके, आफ्टर दॅट द नेक्स्ट वन, दॅट इज द एरर्स अँड फ्रॉड्स in auditing records. So we have discussed the objective. Under that, second objective of the auditing is what? To detect and prevent the error from the books of account. So therefore the question also asks regarding the errors as well as the fraud. So particularly first of all the errors are unintentional mistakes. काय आहेत, कुठलाही हेतू मनात न ठेवता ज्या मिस्टेक्स होतात त्याला आपण errors म्हणतो. Now you can see here the various types of errors: clerical errors, errors of principle, compensating errors. Then under the clerical errors there are two types of errors: errors of omission, errors of commission. And under the error of omission again two are there: partial omission and complete omission. So the question will be also asked on this, therefore prepare this point. The next one, that is the audit program, that is also asked many times in the university question paper, maybe for a broad question, maybe for a short note. So audit program is the detailed plan which is prepared by the auditor for the conduction of the audit. म्हणजे ऑडिट पूर्ण करण्यासाठी, ऑडिट कंडक्ट करण्यासाठी जे प्लॅनिंग किंवा जो प्लॅन ऑडिटर कडनं तयार केला जात असतो त्यालाच आपण त्या ठिकाणी काय म्हणणार आहोत, दॅट प्लॅनिंग प्रिपेअर्ड बाय द ऑडिटर इज कॉल्ड एज द ऑडिट प्रोग्राम. सो दिस क्वेश्चन विल बी also asked most of the time for the short notes, so also prepare this one. Then internal control system, again short note asked on this. Internal control establishes the controls, policies and standards based on which company's operation should be managed. So various operations performed by the company on which the control is established, that control is called as the internal control. म्हणजे जे विविध प्रकारचे ऑपरेशन्स जे असतील कंपनीचे, ते ऑपरेशन्स परफॉर्म करण्यासाठी, ते योग्य पद्धतीने मॅनेज करण्यासाठी जो कंट्रोल या सर्व ऑपरेशन्सवर त्या ठिकाणी कंपनीकडनं, ऑर्गनायझेशनकडनं केला जात असतो त्याला काय म्हटलं जाणार आहे, इंटरनल कंट्रोल. अकाउंटिंग कंट्रोल प्लस ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल. It not only involves the accounting control, but also the administrative control. यामध्ये फक्त अकाउंटिंग कंट्रोलच इन्व्हॉल्व नाही, तर यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोलचा सुद्धा अंतर्भाव हा केला जात असतो. फॉर शॉर्ट नोट अगेन दिस इज इम्पॉर्टंट वन. ओके, so these are some important point of the unit number 1. These are important for the examination. परीक्षेच्या दृष्टीने हे काही महत्त्वाचे मुद्दे जे इम्पॉर्टंट आहेत हे मी तुमच्या समोर प्रस्तुत केलेले आहे. आय होप यू अंडरस्टूड ऑल दिस. नक्कीच मला खात्री आहे की सगळी माहिती जी या महत्त्वपूर्ण क्वेश्चन जे आहेत युनिट नंबर 1 ऑडिटिंगचे या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे, नक्कीच ही माहिती तुम्हाला एक्झामसाठी उपयोगी असेल. सो वी स्टॉप हिअर. आपण आता या ठिकाणी या व्हिडिओ थांबूयात. आय रिक्वेस्ट ऑल ऑफ यू काइंडली सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल फॉर सच व्हिडिओज. असे आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच माझं यूट्यूब चॅनल या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा. ऑल्सो लाईक दिस व्हिडिओ अँड शेअर विथ युअर फ्रेंड्स. तसेच जास्तीत जास्त लाईक या व्हिडिओला करा आणि तुमच्या मित्रांबरोबर देखील हा व्हिडिओ शेअर करा. इन द नेक्स्ट व्हिडिओ विल गोइंग टू रिवाइज द युनिट number 2 of the auditing. Thank you all of you.